गो हेंका अंदाज इल्लो पावणेंका तांदूळ कमी पडणार भात को युट्यूब वालो माझं नाही गो भात कमी पडणार तिचं सांगतो बघ तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो साखरपुड्याक, माझ्या मामाच्या मुलीचं साखरपुडा मुनग्यात. तर आता आम्ही चाललो साखरपुड्याक पुणग्या आणि या पुन्हा वाटच बघता ही पुलार बसान त्या सेल्फी मारतात. काय बघ त्याचे गो खयत बाकीची मग पावडर लावलं नाही, पावडर नाही तर दिसतच का मी काय आणि याच्या थोबड्यावर काय उजेडत पडलो ना पप्पा रे गुलाब बिलाब घालू नको दरवाजा काय नाही नाही का चल साखरपुडो कोणाचो काऊ घ्यायचो पण ही तर कलगेतुरे करून भारीच चालली. मेकअप भाऊजींक आणायचे ते ना आता सांगत होते पण एवढी गाडी आता केलेली होती, एवढी गाडी केलेली होती. आमची माणसं किती तुमची माणसं किती म्हणजे ते त्या माणसानं तू नाही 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 आम्ही हुशार राव एक पावला घरवाले येऊचे होते मी टेबलर आहे त्याच्यामुळे माझी कैसे कमती होती. काय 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 लेट लेट म्हणजे आम्ही लेट झाला म्हणून तू आमका देऊची काय बघ तो सांगता काय तुझं नंदन आणि काय तिची मम्मा मम्मानी नंदन आम्ही बारीच आहोत दोघा जण. मम्मा साखरपुड्याकच जातास ना की जे आधी मेन सांगा तुम्ही कसे दिंडी असली की आळपाक जातात 50 माणूस. तो आमचो ह्योच काय तर जमत आमका पण तू आता चरलंस या मामान तुका एक दिवस आधी बोलावलेलं आहे. माका मामा झाला नव्हतं एक दिवस आधी, मी लग्नाक जाऊचं 1-4 दिवस अगोदर. होय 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 हे काय म्हणतो व्हिडिओ करीत मग तुझं करूचो मेन खास काय गुंडप्पा काय रे बघतास ना व्हिडिओ. हाय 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 तर नमस्कार मित्रांनो, तर आता मी माझ्या मामाच्या घरी इलो. तर आता इथे साखरपुडा मामाच्या मुलीचं आणि आता सगळी गडबड चालू आहे साखरपुड्याच्या आधीची. पाहुणी मंडळी पण आता इली आहे. तर या माझ्या मामाचं घर आणि तिकडे पाहुणे मंडळी सगळी बसली आहे. ह्यो एक ह्यो हा नमस्कार काय बघ हो तुम्ही बघू किला कामा करा काहीतरी कामा झाली आम्ही माणूस पाठवून दिला काय नाही 3 जण इलास ती बघू किला रे. नमस्कार मॅडम. नमस्कार. काय म्हणतास गकडे सगळ्यांची ओळख करून दे मी तुला दाखव. सगळ्यांची ओळख करूया नंतर. मेन कोणा नवरीची मेन मित्रांनो मेन तुम्ही नवरी मुलगी आमची बघणार आहात तर ती अशी पुष्पासारखी आहे खास. हे काय रे असेच ना काय खातास काय गपचूप कोणा काय झाला जेवण करू परत करतास की परत काय करता की मामी बरी अस ना. पुष्पा मेल्यानं इल्या कामाक लागला आणि तुम्ही बघता काय काय तू ना इल्यापासून जोरच केल्याने तू इल्यावर बनवलं अजिबात नाही. तू करशी होय तर ही बघ ही सचिन दादा इलो नाही म्हणून ती वाट बघता अजून सुधरत नाही का काया नाहीतर का मगापासून तरी दरवाजावर वाकान बघतो
गाडी घेऊन येऊचो हा. घे आधी जेवचा की आधी जेवचा नाही बाबा, आधी साखर. आधी साखरपुडो हा. आधी जेवचो कार्यक्रम ही आळपा केली होत खास इली होती पुष्पा कधी येत नाही तर आज इला माका देत तर ये फोडून दे गो एका फोडून हवी या. काय डान्स चाय बघ किती वेळ चाय पाहुणे बाहेर वाट बघतो चाय नाहीतर का पाहुणे बसान कंटाळले. म्हणजे तुमका चाय करता तर गोड झाली काय कळत नाही की काय तर नाहीतर का भावग्या बघ गोड झाली का चाय. किती जण चायची टेस्ट घेतात ताच माका कळत नाही नाहीतर का हे आवाज येतात ना आधी जेवू काय होता चुकलं आपल्याकडचा वेगळा अकडचा वेगळा. तुमच्यासाठी वेळेला खास पापड ठेवले नव्हते बाजूचे तुम्ही येऊची माहिती होतास ना. पाहुणी कसली मामाकडे गो हेंका अंदाज इल्लो पाहुण्यांका तांदूळ कमी पडणार भात हो युट्यूब वालो माझो नाही गो भात कमी पडणार तिचं सांगतो. बघलं आणि माझो मामा असो रो हा टोपी घाल हा टोपी घाल मग घाल हा टोपी बिपी घाल. मेन नवरी खाया नवरी तकडे हा नवरी मेन हा. अगो नवरी खाया अरे बाबा हे काय खायला नाही रे बाबा मम्मी हे बघ उद्या म्हणणारच सगळी पुनिया पान खाता पुरावा मी खालाय त्यांच्या पुरावा तुझ्याकडे पुरावा व्हायचो का मी ह्या जर कोणाक करीत असलाय तर काय करत सांगतो ना तू करून काय कोणाक देवचा असला करून तर तुका नाही पान खाऊ की होय गे पापड मधून भरत होय गे वाईट थांब 2 मिनिटं थांब आईस्क्रीम थांब येता पाठच्या गाडीने येता थांब ह्याक समोर
मुलगी बघा, मुलगी तुम्हाला दाखवलेली आहे. मुलगी बघितलात? राम राम मंडळ. तुम्हाला मुलगी पसंत आहे? आम्हाला हे कविता तुला मुलगी पसंत आहे, तुला पसंत आहे? ठीक आहे. पाहुणे मंडळी दोघांची एकामेकाची पसंती झालेली आहे. तेव्हा आता तुम्ही पुढच्या साखरपुड्या तयारीने आलात का? मग पुढचा प्रोग्राम साखरपुड्याचा आपण आटपून घेऊया. पाठ हवा आहे, पाठ हवा आहे, पाठ. नारळ बायका किती आणलं? तुळशी समोर दोघांनी फोटो मिटो काढतो, माना खाली घालून हात जोडून उभे राहा. पहिलं तुमचं होऊन दे. आवळेश्वर, सैमेश्वर, पाचकरी, 12 आकार राजी करून आज ह्या लेकराचा साखरपुड्याचं काम चाललेला. मग आज कासाडा चतुर्थ मर्याद अधिक तो भगवती आई एक मत एक रूप करून आज साखरपुड्याचा कार्यक्रमात आज कार्याचा मालक सामील कर. कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाड. याच्यात काय क्लेश पीडा किंवा चुकभूल झाली असेल तर माफ कर. अशा पद्धतीत आता पुढील जो काय शुभकार्याचा मुहूर्त ठरवणार त्याच्यानंतर शुभकार्य होणारा. मग तिथं पण काय अडचण असेल गरबा बनवा इष्टमित्र सगळे लोक पै पाहून तो असलेलो क्लेश सगळं तुमच्या दोन्ही मर्यादींच्या मतान असलेल्या तुमच्या तिसऱ्या अधिकाऱ्याच्या ताब्यात देऊन अशा पद्धतीत चांगला करता पुरवून घे. पुरवठ्याचा मालक ते पुरवठ्याक राजी कर. त्याच पद्धतीत बाई माझी आई मूळ माडकादेवी महालक्ष्मी विठलादेवी गांगेश्वर आवळेश्वर सैमेश्वर पाचकरी 12 आकार राजी करून आज घाटवासाचा पूर्वसमन पूर्वदेवता मूळ मर्याद माडकादेवी अधिक तो गांगो मेळेकरी 5 स्थळी 12 आकाराच्या मतान घाटवासाची कुळगती आकार ब्राह्मण ते राजी करून आज हे समीर अनंत गाडी या लेकराचं साखरपुड्याचा प्रोग्राम करता तो निर्विघ्नपणे पार पाडून कार्याचा मालक सामील कर. काय चुकीच्या पानावर चूक गाळण कर, समजीच्या पानावर समज घे आणि या दोन्ही वधूवरांका शुभ आशीर्वाद देण्यासंदर्भात असलेली समस्त देवता ते रक्षणाक उभी राह. आता हे साखरपुड्याचा प्रोग्राम चाललेला तो निर्विघ्नपणे पार पाडून आज त्या लेकरांची खडीबंद रखवाले. वाढव ना आपले पण वाढव. भाई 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 आता सुपारी घ्या इकडे तोंड कर. पाहुणे सुपारी फोडू का? हो हुकुम आहे हुकुम आहे. थोडा घे ना गाण्या चाचू चाबी आणि जेवणा करत लेट झाला नाही ताटात काय उपडी जरी त्याचा फोटो घेता. कार्यक्रम कसा आलो मग काय तो निरोप सांगलाच ना सांगतेलो आता जेवल्याशिवाय
जास्त उष्ण नसल्यामुळे जेवणावर परिणाम होण्याची शक्यता आहे का? स्माइल कर, स्माइल कर तर कुठे कॅमेरा घाबर काय घाबर नाही बाजू काय घाबरू नको. मंडळीचा हुकूम आहे ना अंगठी घालायला. होईत नाही नाही नवरं चालता कोल काढ हा विचारलंय रंगणीच्या बाजूचा बोल पुढे पुढे ना हात पुढे घे. दिसून दे फोटो. आधी तू बरोबर काढा रे फोटो. थांब समीर थांब टाक पेडवतो. काय करू नका तोंड चांगला उघडला. चल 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 खीर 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 पाणी हवं हे पाणी हवं खीर कोणा खीर हवी काय करत मस्त किती गो कसा वाटता? बरं वाटतं. काय भारी वाटता मग जास्त विचारू नको. कसं आहे? सगळे लोकांकडे सगळ्या होय तर लोकांकडे पाहुण्या तू आधी खाई जेवलं हा भात आणू मग पापड हो वा. कोण घरात पळताना वाळा यो हे डॅडी तुझे पाहिजे ते डॅडी फादर कुठलं तो चला बाय बाय. काय गो जेव रे जेव बघा काय एकामागाकडे बघा ना. झालं बाबा मी भेटलोय तुका तरी पैसे हा वाईट थांब 2 मिनिटं. हॅलो हॅलो आईस्क्रीम हा आणूया आणूया मागच्या गाडीने येता वाईट थांब गाडी येता साताऱ्यावरनं आईस्क्रीमची. हा हा दुकान बंद झाली. तेजस शेट्टी आहे. नमस्कार. ओमकार नाटेकर आर्यन हिरलेकर साईडला घे साईडला घे. ए असं काय उलटे बस. सागर आईर रंजित आईर दर्शन राहुल आणि हे दादा वळंदू रितेश आईर आणि हे आपले गोविंद सावंत. नमस्कार. बोला आता मी जेवायला बसलो आहे आणि जोक वाढल्यानंतर आपण पहा मी काय काय घेत होते पदार्थ. चला तर मित्रांनो साखरपुड्याचा कार्यक्रम वगैरे झालो जेवणाचं. तर आता पाहुणे चालले आणि दिलं मी जेवतो आम्हीच चाललो.
नाही ती बघणार होती. तात्विक सांगत सांग ना. जेव्हा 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 काय रे जेव्हा पूनम हो पूनम ताई जेव्हा ती बहिणी अजून त्यांचं बोलानच झालं नाही. हो ते का बहिणी. हां नमस्कार. हे आमचे मॅडम आजच दुबईवरून उतरले. अरे वाढ ना. बाय बाय. बाय बाय कर. आईस्क्रीम बाबा आईस्क्रीम. आईस्क्रीम आता पण लग्न घेतलं ना. चल बाय बाय बाय. चल बाय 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 बाय. अरे रे शेअर लाईक आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. मला काय बोलतो काय टाकू काय हो कोण तो. अरे या मग तो मुंबई वाला. राम राम. चल मग बाय बाय. राम चला पुन्हा भेटूया कधी लग्नात. आता लग्न केव्हा. जेवलं तू मग तुमचं झील भारी आहे मात्र. काय पण म्हणा नेतला आहेत त्या का पाठवून देशाल ना. चला तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. शेअर तुमका वाटला तर करा. चला हो. कोण कोण आम्हीच आहो ना. मी बसतोय तकडे काय तुम्ही. चला येतो. आई रवलीची वाटतं. चला बाय बाय.